श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रावण वद्य अष्टमीला गोकुळाष्टमी म्हणजे श्रीकृष्ण जयंती म्हणतात. रात्री 12 वाजता बाळकृष्णाची मूर्ती फळाफुलांनी सजवलेल्या पाळण्यात घालून गोड आवाजात कीर्तन केल्यावर पाळणा म्हणतात. म्हणजेच जन्म झाल्यावर गोविंदा रे गोपाळा म्हणत दहीहंडी फोडली जाते. नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. जन्माष्टमी जवळ आलेली आहे आणि जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म. हा सण आपल्या सर्वांच्या मनात उत्साह भरून आणणारा आहे आणि त्याकरताच मी तुमच्यासाठी एक खास नैवेद्याचा प्रकार घेऊन आलेली आहे. तो म्हणजे सुंठवडा. तर ह्या सगळ्या वस्तू आपल्याला जरा हलक्याशा भाजून घ्यायला पाहिजे. तर प्रथम आपण ना खारीक पावडर भाजून घेऊया. खारीक आहे ना ही, ती भाजून घेऊया. थोडं हलकसं आपल्याला भाजून घ्यायचंय, हे जास्ती नाही भाजायचंय आपल्याला. ह्याच्यातलं थोडं मॉइश्चर आहे ते थोडंसं आपल्याला कमी करायचंय. तर हे आपलं झालेलं आहे, तर हे मी काढून घेते. आता आपल्याला हे बदाम आहेत ते जरा आपण भाजून घेऊ. एक टेबलस्पून काजू ती भाजून घेऊ. ह्या सगळ्या वस्तू थोड्याशा भाजल्याने ना सुंठवडा बराच 1 महिना तरी हा टिकून राहतो. बडीशेप आहे. हे सफेद तीळ आहे. हे पण झालेले आहेत आपले. आणि आता ना हे खसखस भाजून घेऊ आपण. त्याबरोबर ही जी वेलची आहे ना ती आपण थोडीशी हलकी भाजून घेऊ. हे सगळं पौष्टिक आहे. हे आपण बाळंतिणीसाठी सुद्धा हा सुंठवडा देऊ शकतो, कारण ह्याच्यात सगळ्या पौष्टिक गोष्टी आहेत. तर ह्या वेलची मी घातली आहे, तर जरा वेळ थोडंसं भाजून घेऊ. एक अर्धी वाटी खोबरं, सुकं खोबरं आहे. हे जरासं हलकसच भाजते मी. हे सगळे आता वस्तू आपल्या भाजून झालेल्या आहेत, तर मी शेगडी बंद करते. आता आपण ह्या ज्या भाजलेल्या वस्तू आहेत ना, ह्या सगळ्या जिन्नस आहेत ते आपण मिक्सर मधनं काढून घेऊया. प्रथम मी खारीक आणि तीळ वगैरे सगळं घालून घेते आणि ही साखर आहे ना ती पण आपण घालून घेऊया. आणि ही खडी साखर पण घालते. थोडं आपण क्रश करून घेऊ. आणि हे जे आता ड्रायफ्रूट आहे ना ते पण आपण मिक्सरच्या भांड्यात घालून जरा फिरवून घेऊया. सुंठ पावडर आहे ती पण आपण घालून घेऊया याच्यात. आणि परत एकदा आपण थोडंसं हे क्रश करून घेऊया. हे आपलं आता पावडर झालेली आहे. हे जे खोबरं भाजलेलं आहे ना
ते मी थोडं हातानेच क्रश करते, कारण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मिक्सर मधून पण ते काढू शकता. पण मला तरी ते थोडंसं खोबरं जाडसर ना दाताखाली आलेलं आवडतं, त्याच्यामुळे थोडंसं मी क्रश करून घेतले. हे सगळं असं चांगलं मिक्स करून घेतलं पाहिजे. हे बेदाणे ते पण आपण घालूया. आणि हा थोडासा असा भाजून घेतल्याने ना हा टिकायला 1 महिनाभर टिकतो. ह्याच्यात ओवा पण टाकतात किंवा डिंक पण टाकतात, पण कधी कधी उपवासाला ओवा वगैरे चालत नाहीये, तर मग हे असं हेच एवढं इन्ग्रेडियंट्स घातलं तरी खूप चांगलं असतं. तर असा हा आपला सुंठवडा तयार झालेला आहे. तर असा हा आपला सुंठवडा तयार झालेला आहे. ह्या जन्माष्टमीला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी. जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.